गुड मॉर्निंग फ्रेंड्स. सो तुम्हाला आठवत असेल लास्ट लेक्चरमध्ये आपण डायफ्रॅक्शन ऑफ फ्रॉन ऑफ अ डायफ्रॅक्शन ड्यू टू सिंगल स्लिट पाहत आहोत. ओके, त्यामध्ये काय झालं पहा. वी हॅव सीन फर्स्ट concept of diffraction, that is bending of light through the obstacle or knife edges. Then we have seen types of diffraction, that is Fresnel upper diffraction and Fresnel diffraction. Okay, right? And we are interested to discuss Fresnel upper diffraction. So this is the experimental setup. Yesterday we have seen that is Fresnel upper diffraction. Okay, right? Okay, right. Then we have seen a setup, detailed setup. So this is front upper diffraction due to single slit. मित्रांनो, ही आपण रिक्वायर्ड डायग्राम ड्रॉ केली होती काल. ओके, त्यानंतर थोडंसं एक्सप्लेनेशन सांगितलं होतं. दिस इज लोकेशन ऑफ मिनिमा अँड मॅक्झिमा एक्सप्लेन केलं होतं. ओके, आणि त्यामध्ये आपल्याला दोन फॉर्म्युले मिळाले. पहा मित्रांनो, दोन फॉर्म्युले आपल्याला मिळाले. दॅट इज द लोकेशन ऑफ nth मिनिमा, आणि तुम्हाला आठवत असेल जो सेंट्रल पॉईंट आहे स्क्रीनवरचा पॉईंट O, तो सेंट्रल मॅक्झिमा असेल. आणि बियॉन्ड दॅट पॉईंट मित्रांनो, in case of interference of light, you know that there are alternate bright and dark bands are there, but in case of diffraction of light मित्रांनो, okay, there are secondary maxima and secondary minima are there, alternate. Okay, right. So here the location of nth minima, that is path difference between the extreme rays, is a sin theta equal to plus minus n lambda. And if we assume the maxima to be in between the respective minima, तर मित्रांनो कंडिशन फॉर मॅक्झिमा इज व्हॉट, a sin theta equal to plus minus n plus half lambda. Okay, right. The next point is here, that is distance of minima and maxima from the central bright point, that is distance is on the screen. मित्रांनो डिस्टन्स काय असेल पहा, लेट अस सी. सो above equations relate the path difference at location of nth dark and nth bright point respectively. मॅक्झिमा आणि मिनिमाला डार्क आणि ब्राईट असं म्हणू आपण. ॲज डिस्कस अर्लियर, यू नो कॅपिटल डी इज व्हेरी मच ग्रेटर दॅन स्मॉल ए. मित्रांनो काय म्हणता येईल कॅपिटल डी. ओके, सो सियर कॅपिटल डी इज व्हॉट, इथं आपल्याला म्हणता येईल. सो कॅपिटल डी इज व्हॉट, डिस्टन्स ऑफ स्क्रीन, ओके, फ्रॉम स्लीट. व्हॉट इज स्मॉल ए, दॅट इज स्लीट विड्थ. सॉरी, slit width. Okay, right. Okay, so hence the angle theta is very small. So thus if it is expressed in radian मित्रांनो, sin theta equivalent to tan theta, that is theta y by d. Okay, हा फॉर्म्युला म्हणजे फ्रंट बाय ॲडजस्टन म्हणू आपण अँगल. तर थीटा स्मॉल असल्यामुळे आपण त्याचा ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन घेत नाही, फक्त अँगल घेतो. हिअर y इज द डिस्टन्स ऑफ पॉईंट P ऑन द स्क्रीन फ्रॉम सेंट्रल ब्राईट पॉईंट अँड स्क्रीन इज बिंग ॲट डिस्टन्स कॅपिटल डी. माहिती आहे आपल्याला. तर मित्रांनो काय म्हणता येईल पहा. सो सियर आता लेट वाय एन डी अँड वाय एन बी डार्क अँड ब्राईट बी द डिस्टन्स ऑफ nth डार्क पॉईंट अँड nth ब्राईट पॉईंट फ्रॉम सेंट्रल ब्राईट पॉईंट. ओके, आता डिस्टन्स आपण घेऊ. आता दस nth डार्क पॉईंट ऑन आयदर साईड ऑफ सेंट्रल ब्राईट पॉईंट. तर डार्क पॉईंटसाठी कंडिशन काय, डार्क म्हणजे आपण मिनिमा म्हणू मित्रांनो. ओके, हां, दॅट इज थीटा एन डी. ओके, हां, लक्षात घ्या, वाय एन डी बाय कॅपिटल डी अँड दॅट इज इक्वल टू एन लॅम्बडा बाय ए. अतिशय महत्त्वाचा फॉर्म्युला आहे मित्रांनो. आणि दिस इज फॉर फेज डिफरन्स अँगल म्हणू. आणि वाय एन डी इक्वल टू स्मॉल एन लॅम्बडा कॅपिटल डी बाय स्मॉल ए. ओके, दॅट इज एन इंटू डब्ल्यू. ओके, सो मित्रांनो काय दिलं पहा, दिस इज फॉर अँग्युलर पोझिशन असं म्हणू आपण, किंवा फेज डिफरन्स असं म्हणू. अँड दिस इज फॉर डिस्टन्स वाय एन डी. ओके, राईट. ठीक आहे, येस. सो अँगल थीटा. ओके, राईट. सो वाय एन डी इक्वल टू एन लॅम्बडा कॅपिटल डी बाय स्मॉल ए. ओके, सो दॅट इज एन इंटू डब्ल्यू. ओके, अँड डब्ल्यू विथ द विड्थ. ऑल्सो nth ब्राईट पॉईंट ऑन आयदर साईड ऑफ सेंट्रल ब्राईट पॉईंट. मित्रांनो काय येईल, थीटा एन बी इक्वल टू वाय एन बी बाय कॅपिटल डी. सेम फॉर्म्युला जसं वाय एन डी बाय कॅपिटल डी आहे, सिमिलरली इक्वल टू एन प्लस हाफ लॅम्बडा बाय ए. सो इथे घेतलं आपलं मित्रांनो एन प्लस हाफ. तुम्ही जर इथे ऑब्झर्व कराल, ओके, हां, की हा जर मल्टिप्लिकेशनचा साईन आपण इकडे डिव्हिजनमध्ये घेतला, सो एन लॅम्बडा बाय ए आला मित्रांनो. म्हणजे हा जो डार्क पॉईंट आहे तो याच्यावरून लिहिला आपण, याच्यावरून साइन थीटा लिहिता येईल. मी इथं लिहितो. सो हा फॉर्म्युला मी इथं लिहितो ॲज इट इज. पहा, दॅट इज ए
sin theta equal to plus minus n lambda. So sin theta equal to काय रे मित्रांनो plus minus n lambda by a if theta is small. आताच कंडिशन आपण घेतली that is मग theta बरोबर n lambda by a. तर मित्रांनो इथं आलं पहा that is theta equal to n lambda by a आणि त्याच्यावरून मग n lambda capital D by a घेतला आणि that is w. ओके हां तर आपल्याला फॉर्म्युला मिळाला लक्षात ठेवा that is theta n d equal to n w. लक्षात ठेवा. ओके राईट मित्रांनो पुढे आपण जाऊ. सिमिलरली या फॉर्म्युलेवरून हा फॉर्म्युला कसा आला फॉर ब्राईट बँड घेऊ. इथला हा फॉर्म्युला टेक द फॉर्म्युला दॅट इज ए साइन थिटा एन दिसेल तुम्हाला. ए साइन थिटा इक्वल टू एन साठी घेऊ आपण प्लस मायनस एन प्लस हाफ दॅट इज लॅम्बडा. सो साइन थिटा एन इक्वल टू मित्रांनो एन प्लस हाफ ठीक आहे सॉरी हां लॅम्बडा ए जो की इथं फॉर्म्युला आला मित्रांनो. ओके सो सियर तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो. सो n plus half lambda by a that is y and b equal to n plus half lambda capital D by a and that is equal to n plus half w. So here w is what इथे लक्षात येईल म्हणजे जसा हा फॉर्म्युला आला होता तसा थीटा एन बी इक्वल टू n प्लस हाफ मित्रांनो ओके इंटू w हा फॉर्म्युला मिळाला आपल्याला. ओके राईट. तर मित्रांनो where capital W equal to lambda capital D by small a is similar to the fringe width in the interest pattern. In this case also it is distance between the consecutive bright fringes or dark fringes except the central bright fringe. Okay right. आता मित्रांनो width of central bright fringe दिला आपल्याला. ओके म्हणजे मिनिमा आणि मॅक्झिमाच्या ऐवजी त्यांनी फ्रिंजेस शब्द वापरलाय. The central bright fringe is spread between the first dark fringes on either side. Okay thus width of central bright fringe is the distance between centers of first dark fringes on either side. लक्षात असू द्या रे की सेंट्रल ब्राइट फ्रिंज ची विड्थ बरोबर w बरोबर काय असेल. सो विड्थ ऑफ सेंट्रल ब्राइट फ्रिंज इक्वल टू फॉर्म्युला लक्षात घ्या दॅट इज WCC फॉर सेंट्रल ब्राइट फ्रिंज इक्वल टू डिस्टन्स ऑफ टू फर्स्ट डार्क बँड दॅट इज सेकंडरी मिनिमा आपण म्हणू. सो 2y1d इक्वल टू मित्रांनो 2w. ओके राईट अँड दॅट इज इक्वल टू 2 लॅम्बडा कॅपिटल D बाय a. सो दॅट इज WC इक्वल टू मित्रांनो 2 लॅम्बडा कॅपिटल D बाय स्मॉल a. अतिशय महत्त्वाचा फॉर्म्युला आहे दॅट इज विड्थ ऑफ सेंट्रल मॅक्झिमा 2 लॅम्बडा कॅपिटल D बाय a where lambda is the wavelength of light, capital D distance between screen and that slit and small a that is width of slit. ओके राईट. तर थांबू आपण मित्रांनो म्हणजे आजच्या लेक्चरमध्ये आपण जस्ट वी हॅव डिस्क्राइब रिव्हिजन ऑफ फ्रॉनअपर डायफ्रॅक्शन ड्यू टू सिंगल स्लिट, concept of diffraction, types of diffraction, experimental setup and front-upper diffraction in detail. Two important formulas: condition for minima and secondary maxima, and what is the distance of minima and maxima from central bright maxima and width of central bright fringe. That concept we have seen. Okay, थांबू आपण.